असं ना. कुठे चालली अन्विताई? आमचे पप्पू मामा कुठे चालला? पावडर का बाबा? काय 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 अन्विताई काय काय लावायचं? अशी पावडर लाव हा. पावडर दे पावडर. अजून काय? अजून काय? लिपस्टिक लिपस्टिक. लिपस्टिक काजल काजल आयशोडा थांब दे ग. चला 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 पावडर लावा, आयशॅडो लावा. हो असं असतं. पॅड वगैरे हे असले पॅन्टवर नाही फ्रॉकचे आहेत ते बघ केसाला पावडर लागतं असं आहे. टाकल्यानं चला. चल आली. किती मज्जा ना. हिचं काय चाललंय? जयचं तुझं सगळ्यात जयचं तुझं. अन्विताई हाय, कसे आहेत सर्व? सानवी अन्वीच्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही सानवी अन्वीच्या पंजोबांचा वाढदिवस आहे, तर तिकडे चालले सोबत. सानवी अन्वी केक घ्यायला आलो आम्ही आता. बघा बर्थडे चला. अन्विताई पाहिजे? सानू घे. ती पहिले घे. चल चल. अरे बाबा आलोय आम्ही. चला. अरे पायच नाही टाकली आता. ए सानूला. अन्विता इथं झोपली आपली बादशाह. हिरो बघा, हिरो काय हिरो. हॅपी बर्थडे करा अण्णाला. केला का? हॅपी बर्थडे केला तू? तिला असतं. सानू जा अण्णाला हॅपी बर्थडे कर. पाय पड जरा. अरे अजूनच राहिली का? अण्णाही काय केलं ना बघून दादाचा मला फोन होता. नाडी एवढी नाही काय नाही. अरे आनंद धरली ना तशी. आणि उभा राहा तू. उभा राहा धरून धरून उभा राहा. उभा राहा. राईट.
अथर्वा काय बोलता भारी आहे का आणि ते उठलीस सगळं मी सगळं करतो. कुठं गेला सोडायला ए तिकडे उज्ज्वला थांबले बाकरी मनीषाकडून घेतल्या गेलेलं आहे आपण करू पाहिजे ना आता त्यांच्या याच्यावर म्हणजे कुठंतरी अंश आईस्क्रीम ठेवलं ना नंतर खाऊ द्या त्याला आम्ही पंचमत लिहिले बाय आयुष्य गेला आपला दारू काय हो कसं झाले रामकृष्ण अण्णा अण्णा ना अण्णा स्वप्नीला आला ना मम्मी पण आहे पंचबाबा काय जास्तीत जास्त ब्लॉग मध्ये असते सो जेवण घेऊया काय तर काय काय दाखव पुरी पापड छोलेची भाजी पनीरची भाजी भात वरण वडा श्रीखंड वा पनीर टिक्का असा चला अन्विताई तू पण जेवण घे आता पनीरची भाजी 2-3 असतात प्रकार पनीर खाते पनीर आणि ताई पनीर अरे नको दे आता दे मला काय टाइमच नाही मिळत कुठं फोनला कसं ठेवतो ते नका अन्वीची बाईक पण आलेली आहे अन्वीताई